Okay, friends, in the topic Ionic equilibria, in last video we discussed the different types of salts. Okay, you know very well there are the four types of salts. Number first one, salt of strong acid, strong base. Second, salt of strong acid, weak base. Third one, salt of weak acid, strong base. And last one, fourth one is the salt of weak acid, weak base. So among these four types of salts, then we can turn to the next article, and that is nothing but the hydrolysis of salts. ओके, आता आपल्याला इथं घेताना चार टाइपचे जे सॉल्ट आहेत त्याचा हायड्रोलिसिस घ्यायचा आहे. मी इन कॉमन लिहिलंय हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट्स ऑफ, आणि पहिलं घेतलं स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. म्हणजे याच्यासाठी आता मी थोडक्यात काय लिहिलं, हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. आता गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वेगवेगळे सॉल्टचे टाइप्स दिले होते, त्याची एक्झाम्पल दिली होती, ती कशी येतात ते पण सांगितलं होतं. आता मी डायरेक्ट एक्झाम्पल घेतो म्हणजे मला लक्ष देतंय का बघा. पण हायड्रोलिसिस डेफिनेशन आपण अजून बोललेलो नाहीये, मी परत एकदा बोलतो. हा, तुम्हाला मी फक्त हिंट दिलेली आहे. हायड्रोलिसिस इज द रिव्हर्स रिॲक्शन ऑफ न्यूट्रलायझेशन, ती त्याची डेफिनेशन नाहीये, लक्षात घ्या. न्यूट्रलायझेशनच्या अपोजिट केली की हायड्रोलिसिस हे सांगितलं, इट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ दॅट रिॲक्शन, ती त्याची डेफिनेशन नाहीये. ओके, आपण डेफिनेशन नंतरच घेणार आहे, मी आता सांगणार नाही. आपण सगळ्यांनी मिळून करूया. ओके, काय होते बघूया. आता स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसचा जो काय सॉल्ट घेतो आपण, त्याच्यासाठी सगळ्यात चांगले एक्झाम्पल कोणतं आहे, तर दॅट वन इज नथिंग बट द सोडियम क्लोराइड, NaCl. खूप सोपा आर्टिकल आहे, तुम्हाला खरं सांगतो, सावकाश घ्या पण व्यवस्थित बघा. NaCl ची रिॲक्शन आपण कोणाबरोबर केली, तर वॉटर बरोबर केली, बरोबर आहे. हायड्रोलिसिस इज नथिंग बट द गिव्हन सॉल्ट कॅन बी ट्रीटेड विथ वॉटर मॉलिक्यूल. आता सॉल्ट प्लस वॉटर घेतलं की आपल्याला मगाशी सांगितलं, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बोललो काय, की दॅट वन इज नथिंग बट देयर इज द फॉर्मेशन ऑफ ऍसिड अँड बेस. आता याच्यामध्ये ऍसिड कोणतं येणार आहे, तर ते क्लिअर कट येत आहे HCl, आणि बेस कोणतं येणार, तर दॅट वन इज नथिंग बट द सोडियम हायड्रॉक्साइड NaOH. आयडिया क्लिअर बाळांनो. रिॲक्शन लक्षात आली का, सोडियम क्लोराइड प्लस वॉटर देयर इज द फॉर्मेशन ऑफ HCl प्लस NaOH. का, तर HCl प्लस NaOH घेतलं की NaCl प्लस H2O मिळतं. आयडिया क्लिअर. ओके, आता काय करायचं एक सांगतो. हायड्रोलिसिसच्या रिॲक्शन मध्ये एकच फंडा लक्षात ठेवायचा. बघा मी काय म्हणतोय, जो सॉल्ट दिलेला आहे त्याचं आयोनायझेशन करायचं, म्हणजे त्याचा प्लस आणि मायनस सेपरेट करायचा, कटायन आनायन सेपरेट करायचे. आणि नंबर सेकंड, इथं लक्षात घ्या, तुम्हाला जे दिलेलं ऍसिड आणि बेस इथं तयार होणार, जर का ते स्ट्रॉंग असेल, स्ट्रॉंग, तर त्याचं डिसोसिएशन करायचं, म्हणजे त्याच्यातला कटायन आनायन वेगळा करायचा. पण जर का ते वीक असेल, आपल्याला माहिती आहे वीक म्हटलं का नाही की एकदम कमी डिसोसिएशन होणार आहे, म्हणजे त्याला तसंच ठेवायचा. मी काय म्हटलं लक्षात घ्या, मी तीनच गोष्टी सांगितल्या बाळांनो. जो दिलेला सॉल्ट आहे त्याचं डिसोसिएशन करा. दुसरं, इथं जर स्ट्रॉंग ऍसिड किंवा स्ट्रॉंग बेस असेल तर त्याचंही पूर्ण डिसोसिएशन करा. किंवा जर इथं जे तयार होणारं ऍसिड किंवा बेस हे जर वीक असेल तर त्याला तसंच ठेवा. मग तुम्हाला सगळं सोपं जाते, काय अवघड नाही. नंबर फर्स्ट, आता मी लिहिताना समजा NaCl प्लस H2O घेतलं, म्हणजे मी इथं पुढची रिॲक्शन आयोनिक रिॲक्शन लिहिताना कशी लिहिणार, Na प्लस प्लस Cl मायनस प्लस वॉटर. इट इज अ व्हेरी व्हेरी वीक इन नेचर, यू नो व्हेरी वेल, बरोबर आहे. आता मला माहिती आहे इथं HCl स्ट्रॉंग आहे, म्हणजे याचं मला काय मिळणार, H प्लस प्लस Cl मायनस. NaOH पण स्ट्रॉंग आहे, म्हणजे मला काय मिळणार, Na प्लस प्लस OH मायनस. लक्षात आलं. आता ही रिॲक्शन आयोनिक रिॲक्शन लिहिल्यानंतर एक काम करा, कॉमन आयन कॅन्सल करा. Na प्लस कॉमन आयन कॅन्सल विथ इच अदर, Cl मायनस कॉमन आयन कॅन्सल विथ इच अदर फ्रॉम रिॲक्टंट अँड प्रॉडक्ट साइड. व्हॉट्स द रिमेन्स बिहाइंड, दॅट वन इज नथिंग बट द वॉटर मॉलिक्यूल विच कॅन बी फॉर्म्स H प्लस प्लस OH मायनस. बघा मी काय म्हटलं, म्हणजे NaCl प्लस वॉटर घेतलं, आपण पाण्यामध्ये मीठ टाकतो. NaCl is nothing but the sodium chloride, common salt. It is also called as table salt. When that table salt can be dissolved in water, at that time what happens here? Actually in final solution, there is the H plus and OH minus ions having equal concentration. Equal concentration म्हणजे काय? जेवढे H प्लस आहेत एक, तेवढेच OH मायनस आहेत 1 मोल. आणि जर H प्लस आणि OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन जर सेम आहे, तर बाळांनो आता तुम्हाला माहिती आहे, जर H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं तर ऍसिडिक नेचर आलं असतं, OH मायनसचं जास्त असतं
तर बेसिक नेचर आलं असतं, बरोबर. आणि दोघांचंही कॉन्सन्ट्रेशन जर सेम आहे तर साहजिकच याचं नेचर कसं येणार, तर न्यूट्रल येणार. आणि जर नेचर न्यूट्रल असेल तर पीएच इज इक्वल टू किती येणार, 7 येणार. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर, सपोज फॉर एक्झाम्पल व्हॉट आय से हियर, इफ the salt of strong acid strong base dissolved in water, at that time the solution which can be formed having neutral in nature and pH is equal to 7. आता कळलं मी काय म्हणलं, म्हणजे इथं मी पहिला सॉल्ट कोणता घेतला, तर दॅट वन इज नथिंग बट द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. मी अजूनही हायड्रॉलिसिसची डेफिनिशन बोललेलो नाही, मी परत एकदा सांगतो, लक्षात घ्या बाळांनो. आता नंबर नेक्स्ट वन बघूया आपण काय होतंय, एक एक पॉइंट क्लिअर करूया. समजून चला, मी सेकंड पॉइंट घेतला कोणता, तर दॅट वन इज नथिंग बट हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ, आता स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसच्या ऐवजी घेऊया स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. लक्ष देतंय का बघा. आता जरा आठवा थोडस, स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेसचा कोणता सॉल्ट घेतला होता आपण, स्ट्रॉंग ऍसिड समजून चला HCl घेतलं, बरोबर. वीक बेस अमोनियम हायड्रॉक्साइड घेतलं, NH4OH HCl. सॉल्ट कोणता येईल, तर दॅट वन इज नथिंग बट द अमोनियम क्लोराइड. झालेलं आहे, बरोबर आहे. मग अमोनियम क्लोराइडचं जर का समजून चला मी हायड्रॉलिसिस केलं, म्हणजे वॉटर बरोबर रिएक्शन केली, तर बाळांनो मला काय मिळेल, ऍसिड आणि बेस मिळणार. कोणतं ऍसिड मिळेल, फटकन लक्षात आलं पाहिजे, HCl. बेस कोणता मिळेल, तर लक्षात आलं पाहिजे अमोनियम हायड्रॉक्साइड. म्हणजे when you can consider HCl plus NaOH, there is the formation of NH4Cl plus H2O, sorry NH4Cl plus H2O. आणि तेच जर NH4Cl अमोनियम क्लोराइड प्लस वॉटर घेतलं तर HCl प्लस NH4OH. आता मागाशी सांगितलेला फंडा, आयोनिक रिएक्शन लिहायची. का तसं करायचं त्याचंही कारण देतो बाळांनो. आयोनिक रिएक्शन लिहित असताना सॉल्टचं आयोनायझेशन करा, काय मिळेल, NH4 प्लस प्लस Cl मायनस. Water, it is a very very weak electrolyte, plus water there is the formation of. आता ऍसिड स्ट्रॉंग आहे पण बेस मात्र काय, वीक आहे. जे स्ट्रॉंग आहे त्याचं आयोनायझेशन आणि वीकचं एकदम कमी म्हणून आहे तसंच ठेवायचं. म्हणजेच इथं काय मिळेल, H प्लस प्लस Cl मायनस. बघा आता इथं लक्षात घ्या, वीक बेस आहे म्हणजे इथं बाळांनो मिळाला आपल्याला अमोनियम हायड्रॉक्साइड. NH4OH can be written as it is. का, तर it is a weak base which can be undergo dissociation to a very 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 small extent. म्हणजे त्याच्यामध्ये जास्त OH मायनस मिळणार नाहीत आपल्याला, बरोबर आहे. आता एक काम करा, कॉमन आयन कॅन्सल करा बाळांनो. कॉमन आयन Cl मायनस कॅन्सल झाला, राहिलं काय रे बघा, तर NH4 प्लस, ओके, प्लस वॉटर मॉलिक्यूल गिव्स. आता काय मिळालं, H प्लस सॉरी प्लस NH4OH. आता मला सांगा या रिएक्शन मध्ये रिझल्टंट सोल्युशन मध्ये कॉन्सन्ट्रेशन कोणाचं जास्त आलं, H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आलं, बरोबर. इफ देयर इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ हायड्रोजन आयन इज द मच मोर ग्रेटर, ॲट दॅट टाइम यू कॅन से हियर दिस सोल्युशन मस्ट बी ऍसिडिक इन नेचर. मी काय म्हटलं लक्षात येतंय का बघा, ऍसिडिक इन नेचर. आणि जर ऍसिडिक नेचर असेल तर pH मस्ट बी लेस दॅन 7. ऍसिडिक नेचर म्हणजे pH 7 पेक्षा काय असणार, कमी असणार. म्हणजे when you can consider this one, it is the hydrolysis of strong acid weak base. हे फक्त तुम्हाला मध्ये आधी मग तुमचं तुम्ही लिहायचं, कन्सिडर द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस इज द NH4Cl अंडरगोज हायड्रॉलिसिस. मग ही रिएक्शन लिहायची. देन द आयोनिक रिएक्शन कॅन बी रिटन एज, नोट्स तयार करताना ही रिएक्शन लिहा. बाय कॅन्सलिंग द कॉमन आयन वी हॅव, मग ही रिएक्शन लिहा. आणि खाली दोन ओळी लिहा की इन अ रिझल्टंट सोल्युशन देयर इज द फ्री H प्लस आयन्स आर प्रेझेंट, देअरफॉर इट इज द ऍसिडिक इन नेचर अँड द pH मस्ट बी लेस दॅन 7. काही अवघड नाही, तुम्हाला मी खरं सांगतो. म्हणजे एक पॉइंट जर क्लिअर झाला ना तर बाळांनो तुम्हाला दुसरं पण लिहिता आलं, तुम्हाला माझी गरज पण लागणार नाही. तुम्हाला मी खरं सांगतो, फक्त एक आहे, तुम्हाला ते लक्षात घ्या. आता नंबर थर्ड वन बघूया आपण काय होत आहे. नंबर थर्ड वन आपण कोणता टाइप घेतला रे, तर दॅट वन इज नथिंग बट सॉल्ट ऑफ. आता हे दोन झाले आपल्याला माहिती आहे, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस. लक्षात आलं का बघा. आता वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस साठी आपण कोणतं एक्झाम्पल घेतलं होतं, वीक ऍसिड, जरा डोळ्या पुढे येऊ देत, ऍसिटिक ऍसिड. स्ट्रॉंग बेस NaOH. कोणता सॉल्ट येईल रे बाळांनो,
ऍसिटिक ऍसिड प्लस सोडियम हायड्रॉक्साईड घेतलं, सोडियम ऍसिटेट, वॉटर निघून जाईल. म्हणजे इथं एक्झाम्पल घेतलं सोडियम ऍसिटेट. आलं लक्षात? लक्षात येत आहे का बघा, CH3CONA प्लस काय लिहिणार, वॉटर मोलिक्यूल. बरोबर आहे. काय तयार होईल रे, तर देर इज अ फॉर्मेशन ऑफ ऍसिटिक ऍसिड प्लस, आता बेस कोणता येणार, NaOH. काही अवघड नाही. दिस इज द वीक ऍसिड, दिस वन इज द स्ट्रॉंग बेस. बोर्डाची तयारी करताना काय करा, थोडस सावकाश जा आणि मग सीईटीची तयारी करा. तुम्हाला मी खरं सांगतो बाळांनो, बोर्डाचा सिलेबस जर तुमचा कन्फर्म झाला ना, तर त्याच्यामधले बरेचसे एमसीक्यू तुम्हाला सुटतात. तुम्ही फक्त एमसीक्यूचा अभ्यास करायला नुसती मोठी पुस्तकं वापरून उपयोग होत नाही. एमसीक्यू सोडवायला एक तर तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे, बेसिक परफेक्ट असलं पाहिजे, आणि सेकंड थिंग, जे नॉलेज आहे ते तुम्हाला अप्लाय करता आलं पाहिजे. लक्षात घ्या. आणि बोर्डाच्या पुस्तकाचा तुम्ही अभ्यास व्यवस्थित केला ना, तर तुम्हाला मी खरं सांगतो बऱ्यापैकी तुमचं नॉलेज परफेक्ट होऊन जातं आणि ते अप्लाय करून तुम्ही एमसीक्यू सोडवता. आता एक साधं एक्झाम्पल आपण थेअरीसाठी घेतोय पहिल्यांदा. लक्षात घ्या. आपल्याला माहिती आहे हा सॉल्ट आहे, याचं आयोनायझेशन कसं करणार, तर दिस कॅन बी अंडरगोज आयोनायझेशन ॲज ॲसिटेट आयन प्लस Na प्लस. लक्षात येत आहे का बघा, प्लस काय बाळांनो, वॉटर मोलिक्यूल H2O गिव्स. आता या दोघांच्या मध्ये NaOH स्ट्रॉंग आहे, म्हणजे याचं डिसोसिएशन होणार आणि ऍसिडिक ऍसिड वीक आहे, ते आहेत तसंच राहणार. लक्षात आलं. म्हणजे इथं काय येईल, तर ऍसिटिक ऍसिड CH3COOH प्लस, NaOH म्हणजे काय होईल, Na प्लस प्लस OH मायनस. आयडिया क्लिअर बाळांनो? बरोबर. आता ह्यामध्ये परत ऑब्झर्व करा, कोण कॉमन आयन आहे, तर Na प्लस इज द कॉमन आयन which can be cancelled with each other. Then what is the last ionic reaction? It is nothing but the acetate ion CH3CO minus plus water. At that time what happens here? There is a formation of acetic acid plus OH minus. आलं लक्षात. आता जर इथं फ्री OH मायनस आहेत तर ह्या दोघांचा आता मला रेफरन्स आहे. इफ देर आर द फ्री OH मायनस साइन्स आर प्रेझेंट ॲट दॅट टाइम, दॅट सोल्युशन मस्ट बी बेसिक इन नेचर. अँड इफ द गिव्हन सोल्युशन इज द बेसिक इन नेचर, ॲट दॅट टाइम द pH मस्ट बी ग्रेटर दॅन 7. बरोबर आहे बाळांनो, 7 पेक्षा जास्त असला पाहिजे. म्हणजे एक लक्षात घ्या, मी काय म्हणतोय जरा थोडंसं लक्ष द्या, की मला हायड्रॉलिसिस करायचं आहे. ओके. अँड व्हेन यू कॅन स्टडी द हायड्रॉलिसिस, डिफरंट सॉल्ट्स 3 घेतले मी, 4था सॉल्ट अजून घेतलेला नाहीये. आता मी थोडंसं सांगतो तुम्हाला. आता मी तुम्हाला हायड्रॉलिसिसची डेफिनेशन देणार. बघा, जर का तुम्ही ही घेतली फायनल रिएक्शन, तर इट इज द रिएक्शन ऑफ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. करेक्ट. दिस वन इट इज द हायड्रॉलिसिस रिएक्शन ऑफ that one is nothing but the strong acid weak base. Okay. And this one it is the hydrolysis reaction of that one is nothing but the weak acid strong base. आता मी एक वाक्य वापरतो, जरा थोडंसं व्यवस्थित लक्षात घ्या. हे जर मी घेतलं तर this does not undergoes hydrolysis. ही हायड्रॉलिसिस होत नाही. मी काय म्हणतोय बघा, अजून डेफिनेशन सांगितली नाही, पण इथं मात्र हायड्रॉलिसिस आहे आणि इथं पण हायड्रॉलिसिस आहे. मग हायड्रॉलिसिस म्हणजे नेमकं काय होतंय, तुम्ही रिएक्शन तुम्ही व्यवस्थित बघितली का नाही, तर डेफिनेशन तुमची तुम्ही लिहू शकता बाळांनो. बघा मी काय म्हणतोय, मी का म्हणलं असं, तर या रिएक्शन मध्ये मला न्यूट्रॅलिटी मिळाली, pH 7 आहे. बरोबर. पण या रिएक्शन मध्ये मला एकतर ऍसिडिक नेचर किंवा इथं बेसिक नेचर मिळालं. म्हणजे एक आहे की ज्या वेळेस हायड्रॉलिसिस होतं त्यावेळेस फायनल रिझल्टंट सोल्युशन मध्ये एकतर ऍसिडिटी तरी असावी किंवा बेसिसिटी तरी असावी. मी काय म्हणतो, डोक्यात आलं. मग आता मी ह्या 2 रिएक्शनचा आधार घेऊन हायड्रॉलिसिसची डेफिनेशन करणार. 4था पॉइंट अजून मी घेतलेला नाही, वीक ऍसिड वीक बेस. लक्षात घ्या, तो आपण नंतर घेणार आहे आणखीन, पण मी मुद्दामून इथं डेफिनेशन करतोय. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ हायड्रॉलिसिस? सी फर्स्ट वन, द हायड्रॉलिसिस is defined as what I say, a process या phenomenon या reaction in which, what is I say, hydrolysis is defined as a reaction in which cation of a salt or anion of a salt किंवा थोडक्यात म्हणा
cation or anion of any salt reacts with water molecule to produce either acidity or basicity to the solution is called as the hydrolysis. मी काय म्हटलं बघा बाळांनो, हायड्रोलिसिस कुणाला म्हणायचं तर एक कटायन किंवा अनायन सॉल्ट मधला, आपण इन कॉमन बोलतोय आता, कटायन किंवा अनायन सॉल्ट मधला कोणाबरोबर रिॲक्ट होतोय, वॉटर बरोबर रिॲक्ट होतोय, आणि तो वॉटर बरोबर रिॲक्ट झाल्यानंतर लक्षात घ्या एक तर सोल्युशनला ऍसिडिटी किंवा बेसिसिटी जर मिळत असेल तर त्या रिॲक्शनला म्हणायचं हायड्रॉलिसिस रिॲक्शन. एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, जर आठवत असेल तर बघा, 11वी शिकलाय तुम्ही चांगली, 11वी मध्ये ऑर्गॅनिक रिॲक्शन्स तुम्ही शिकलाय, 12वी मध्ये तुम्ही ऑर्गॅनिक रिॲक्शन शिकणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आठवतंय का बघा, काही मध्ये तुम्हाला दिलं जातं ऍसिड हायड्रॉलिसिस असा शब्द असतो. म्हणजे ती रिॲक्शन कोणाबरोबर करायची तर डायल्यूट H2SO4 वापरायचं तिथं. म्हणजे H2SO4 ऍसिड आहे लक्षात घ्या, आणि हायड्रॉलिसिस आहे डायल्यूट आलं, डायल्यूट H2SO4 म्हणजे तिथं तुम्ही पुन्हा का नाही ऍसिडिक काय केलं, कॅरेक्टर मेंटेन केलं. लक्षात आलं. म्हणून हायड्रॉलिसिसची डेफिनेशन काय आली तर परत एकदा क्लिअर करतो, आयदर कटायन or anion of a salt reacts with water molecule to produce either acidity or basicity to the solution. At that time it is called as the hydrolysis. Okay. मग असं जर असेल तर या रिॲक्शन मध्ये कुठं कटायन किंवा अनायन आलाय का रे बाळांनो, नाही आला. म्हणजे या रिॲक्शन मध्ये बघा मी काय म्हणतोय, दॅट इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस डज नॉट अंडरगोज हायड्रॉलिसिस. 2 मार्काला तुम्हाला प्रश्न येतो. व्हॉट आय से हियर, एक्सप्लेन द हायड्रॉलिसिस ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. तर मी एकाच वाक्यात सांगतो, पहिलं सेंटेन्स टाका, द सॉल्ट ऑफ, कोणताही घ्या, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, कोणतं एक्झाम्पल घ्या, द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस डज नॉट अंडरगोज हायड्रॉलिसिस. का तर इन दिस हायड्रॉलिसिस रिॲक्शन नॉट एनी कटायन और अनायन ऑफ दॅट सॉल्ट रिॲक्ट्स विथ वॉटर to produce either acidity or basicity. इथं मिळतच नाही. The solution is neutral in nature, therefore it is called as the, yeah you can say therefore the salt of strong acid strong base does not undergoes hydrolysis. म्हणजे हे इथं लक्षात घ्या. मग NaClच नाही रे, कोणतंही एक्झाम्पल घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, दॅट वन इज नथिंग बट द पोटॅशियम सल्फेट. बघा CT काय अवघड आहे, मी असं म्हटलं व्हॉट इज द pH ऑफ पोटॅशियम सल्फेट सोल्युशन या aqueous K2SO4. तुम्ही म्हणणार pH कॅल्क्युलेट करायचं, मग त्याचा फॉर्म्युला पाहिजे, pH इज इक्वल टू निगेटिव्ह लॉग टू द बेस 10 ऑफ H प्लस आयन. मग आम्हाला काहीच दिलं नाही, आम्हाला H प्लसचं कॉन्सन्ट्रेशन दिलं नाही, पेपर चुकीचा आहे. पेपर चुकीचा नाही, तुम्ही चुकीचं आहे, लक्षात घ्या. तुमचं नॉलेज परफेक्ट पाहिजे. काय विचारलंय तर पोटॅशियम सल्फेट, अँड यू नो व्हेरी वेल इफ द पोटॅशियम सल्फेट इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस द सोल्युशन मस्ट बी न्यूट्रल इन नेचर, दॅट वन इज नथिंग बट द pH इज इक्वल टू 7. हे आपल्याला कळलं पाहिजे बाळांनो. पहिला पॉइंट क्लिअर. म्हणजे कोणतं एक्झाम्पल घ्या, मी परत बोलतोय, स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसचा सॉल्ट आहे तर त्याचा pH 7 येईल. ओके. आता नंबर नेक्स्ट, आणखीन एक हिंट देतो तुम्हाला, समजून चला जरा, थोडंसं लक्ष देतंय का बघा. सॉल्ट कोणता आहे रे तर स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस आहे. स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. नेचर कसं मिळालं, ऍसिडिक मिळालं, बरोबर. सॉल्ट कोणता आहे रे, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस आहे, बेस स्ट्रॉंग आहे. नेचर कोणतं मिळालं रे, बेसिक मिळालं. म्हणजे मी हे थेअरीसाठी ठीक आहे, पण समजून चला, मला जर का एखाद्यानं फटकन बघा मी काय म्हणतोय, कॉपर सल्फेटचा सॉल्ट दिला आणि विचारलं इज इट आयदर ऍसिडिक बेसिक अँड न्यूट्रल इन नेचर, मी फटकन विचार करणार, if it is the copper sulfate, that one is nothing but this one, it is the strong acid H2SO4 direct लिहितोय. Copper hydroxide weak base. If it is the salt of strong acid weak base, if the acid is the strong, then copper sulfate, aqueous solution of copper sulfate must be acidic in nature. तुमच्या पुस्तकामध्ये कॉपर सल्फेटचे एक्झाम्पल दिले स्ट्रॉंग ऍसिड वीक बेसला, मी घेतलंय अमोनियम क्लोराईड. हे एक्झाम्पल बघा बाळांनो. कॉपर सल्फेटच्या तुम्हाला रिएक्शन्स दिलेल्या आहेत, त्या लिहिल्या तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही. हे लिहिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक सेंटेन्स तिथं महत्वाचा आहे की तुम्ही कॉपर सल्फेट जर का पाण्यात टाकलं तर सोल्युशन कॅन बी हॅव्हिंग सम टर्बिडिटी.
असं टर्बिड सोल्युशन मिळतं, क्लिअर सोल्युशन मिळत नाही. आणि मग त्या सोल्युशनमध्ये थोडंसं सल्फ्युरिक ऍसिड टाकायचं, H2SO4, सोल्युशन तुमचं क्लिअर होऊन जातं. ऍक्च्युली त्याच्यामध्ये आहे कॉमन आयन इफेक्ट, तो आपण कॉमन आयन इफेक्ट या आर्टिकलमध्ये क्लिअर करणार आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की इफ द ऍसिड इज द स्ट्रॉंग द सोल्युशन इज ऍसिडिक इन नेचर, इफ द बेस इज द स्ट्रॉंग द सोल्युशन इज बेसिक इन नेचर. म्हणजे इथपर्यंत ह्या दोन गोष्टी तुम्हाला कळाल्या बाळांनो. अँड सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग एज स्ट्रॉंग बेस डज नॉट अंडरगोज हायड्रॉलिसिस. Okay friends, then we turn to the next one, that is the hydrolysis of salt of weak acid weak base. आता वीक ऍसिड वीक बेसचा सॉल्ट आपल्याला माहिती आहे कोणताही घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल याच्या अगोदर आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. वीक ऍसिड ऍसिटिक ऍसिड डोळे पुढे येऊ देत. वीक बेस अमोनियम हायड्रॉक्साइड आहे. म्हणजे सॉल्ट कोणता मिळणार, तर दॅट वन इज नथिंग बट वेन यू कॅन कन्सिडर हिअर अमोनियम ऍसिटेट. बरोबर आहे. आपण याच्या अगोदर जे 3 सॉल्ट घेतले त्याचप्रमाणे पुढे जाऊया. अमोनियम ऍसिटेटचं आपण हायड्रोलिसिस केलं प्लस वॉटर, काय मिळणार आपल्याला, ऍसिटिक ऍसिड प्लस अमोनियम हायड्रॉक्साइड. जरा लक्ष देताय का बघा इकडे बाळांनो, म्हणजे ऍसिटिक ऍसिड प्लस अमोनियम हायड्रॉक्साइड. व्हॉट आय से, दिस ऍसिटिक ऍसिड इट इज द वीक ऍसिड, अमोनियम हायड्रॉक्साइड इट इज ऑल्सो वीक बेस, अँड दिस वन इज द सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. बघा आता आपल्याला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपण गेल्या वेळेस जसं केलं तसंच करायचं. याचं डिसोसिएशन करूया, आयोनिक रिएक्शन लिहायला. म्हणजे इथं काय येईल, ऍसिटेट आयन प्लस काय येईल, अमोनियम आयन, बरोबर, प्लस वॉटर मोलिक्यूल गिव्स. आता काय येईल, ऍसिड वीक आहे जसंच्या तसं. म्हणजे इथं मिळालं आपल्याला CH3COOH प्लस, बेस पण वीकच आहे. म्हणजे इथं परत काय मिळालं, NH4OH. लक्ष देत आहे. म्हणजे when you can consider here the ammonium acetate dissolves in water, at that time there is a formation of weak acid and weak base. When this solution can be formed, in that resultant solution, what I say, there is no either free H plus, no, that one is nothing but the free OH minus. At that time, if the free H plus and free OH minus are not present, then you can say the solution is न्यूट्रल इन नेचर. लक्षात घ्या. आता सोल्युशन न्यूट्रल आहे तर मग तुम्ही फटकन काय म्हणणार, pH इज इक्वल टू 7. जर pH 7 आहे, सोल्युशन न्यूट्रल आहे, तर याचं हायड्रोलिसिस झालं का, तुम्ही म्हणणार नाही. कारण का, स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसचं आपण घेतलं होतं. इन केस ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस द pH इज इक्वल टू 7, सोल्युशन इज न्यूट्रल इन नेचर, देयरफॉर द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस डज नॉट अंडरगो हायड्रोलिसिस. हे आपण बघितलं ना रे बाळांनो, थोड्या वेळापूर्वी बघितलंय. मग तसं म्हटलं तर ह्याचं हायड्रोलिसिस, तर याचं हायड्रोलिसिस होतं. हे जरी न्यूट्रल इन नेचर असलं, pH 7 असला, तरी सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस अंडरगोज हायड्रोलिसिस. तुम्ही म्हणाल की सर असं का, पण याचं कारण सांगतो. ज्या वेळेस तुम्ही फायनल रिएक्शन स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसची घेतली त्यावेळेस इथं कोणताही कटायन किंवा अनायन नव्हता. रिएक्शन आठवते का बघा, वॉटर मोलिक्यूल कॅन बी डायरेक्टली गिव्स H प्लस प्लस OH मायनस. ही स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेसची फायनल रिएक्शन आहे. पण वीक ऍसिड वीक बेसला काय, कटायन पण आहे आणि अनायन पण आहे. आणि म्हणून हायड्रोलिसिसची डेफिनिशन थोड्या वेळापूर्वी जी मी बोललो त्याच्यामध्ये थोडीशी दुरुस्ती करतो, ती लिहिली तरी चालेल, पण मोर करेक्ट मी आता सांगतोय. लक्षात घ्या बाळांनो. मगाशी आपण काय म्हटलं होतं की आयदर कटायन ऑर अनायन. मी काय म्हणतोय लक्षात घ्या, रिॲक्ट्स विथ वॉटर मॉलिक्यूल टू प्रोड्यूस आयदर ऍसिडिटी ऑर बेसिसिटी. त्या दोन रिएक्शन तुमच्या डोळ्यापुढे आहेत असं जरा इमॅजिन करतो, त्याच्यावरून मी घेतो इथं व्हॉट इज द हायड्रोलिसिस. तर ही डेफिनेशन लक्षात घ्या. हायड्रोलिसिस इज डिफाइन्ड ॲज आयदर कटायन or anion or both the ions of a salts. मी काय म्हटलं बघा, cation or anion or both the ions of a salts reacts with water molecule to produce either acidity or basicity or sometimes neutrality to the solution. At that time it is called as the hydrolysis. म्हणजे तुम्ही एकतर cation किंवा अनायन किंवा दोन्ही आयन्स असतील तर एक लक्षात घ्या, जर कटायन आहे ना, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेसची रिएक्शन आठवा, NH4 प्लस. मी इथं लिहितो पाहिजे तर डायरेक्टली NH4. तुम्ही म्हणाल की सर तुमच्या पाठ झाली, अजिबात नाही.
त्याच्यामध्ये पण गंमत आहे, तुम्हाला मी खरं सांगतो. NH4 प्लस वॉटर काय मिळणार मला, तर देर इज द फॉर्मेशन ऑफ H प्लस प्लस NH4OH. रिॲक्शन कन्फर्म करा परत एकदा. माझं चुकलं तरी सांगा, काही प्रॉब्लेम नाही बाळांनो, आणि चुकलं तर चुकू द्या, आपण पण चुकतच शिकतो, काय टेन्शन नाही घ्यायचं. पण मी का म्हटलं, तर मला माहिती आहे ना ऍसिड स्ट्रॉंग आहे तर इथं H प्लस आला पाहिजे, म्हणजे ऍसिडिक नेचर आहे, आणि इथं जर H प्लस आहे तर इथं कटायन आहे, म्हणजे मला माहिती आहे NH4 सेल मधला कटायन आला. लक्षात आलं का बघा. जर मी स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस घेतला असतं तर इथं अनायन आला असता. कोणतं, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, बेस स्ट्रॉंग आहे म्हणजे इथं अनायन आला असता प्लस वॉटर मॉलिक्यूल, याच्यामध्ये OH मायनस मला मिळणार आहे, म्हणजे इथं आलं ऍसेटिक ऍसिड. काय अवघड नाही रे. म्हणजे या रिएक्शन मध्ये तुम्ही काय म्हटलं, आता इथं हायड्रोलिसिसची परत एकदा डेफिनेशन मी रिपीट करतोय परत एकदा लक्षात बसले की सोपे आहे. तुम्ही तुमच्या लँग्वेज मध्ये लिहा, कटायन, अनायन or both the ions reacts with water molecule to produce either acidity or basicity or neutrality to the solution is called as hydrolysis. ओके, आता त्याच्या पुढं समजून चला. फॉर एक्झाम्पल गंमत बघा कशी आहे. खरं तर इथं या सोल्युशनला न्यूट्रॅलिटी का मिळाली, तर याचं कारण आता जरा थोडं लक्षात घ्या. इथं फ्री H प्लस किंवा OH मायनस नाहीये. ओके, आता जरा थोडंसं सांगतो, समजून चला. मी जर असं म्हटलं असतं की ऍसेटिक ऍसिड इज द वीक ऍसिड अँड व्हेन यू कॅन कन्सिडर द डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर दिस ऍसेटिक ऍसिड इज इक्वल टू 1.8 इंटू 10⁻⁻⁵. राहिला तर लक्षात ठेवा, पाठ करायची गरज नाही पण राहतो. अमोनियम हायड्रॉक्साईड आहे, त्याचा डिसोसिएशन कॉन्स्टंट घेतला KB, तर तो सुद्धा किती आहे 1.8 इंटू 10⁻⁵. तुम्हाला माहिती आहे डिसोसिएशन कॉन्स्टंट आपण वस्तुवाद डायल्युशन लॉच्या अगोदर शिकलोय, KA अँड KB, म्हणून मी डायरेक्ट बोललो. जर या दोघांची व्हॅल्यू जर बाळांनो सेम आहे, दोघांची व्हॅल्यू सेम आहे, तर मग तुम्हाला इथं न्यूट्रॅलिटी मिळणार आहे. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर इन दिस केस द सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. लक्षात घ्या, इफ यू कॅन कन्सिडर द KA इज इक्वल टू KB, बरोबर आहे, फॉर दिस वन, at that time the given solution is neutral in nature. म्हणून मी याला म्हटलं न्यूट्रॅलिटी. ओके, पण समजून चला, एक इमेजिन करू, ह्या दोघांची तर न्यूट्रलच आहे, पण एक इमेजिन करू, दिलेल्या ऍसिडचा KA हा जरा जास्त आहे, याचा KA जास्त आहे, हा जरा थोडासा समजा कमी आहे, आणि हा जास्त आहे. मी काय कोणती व्हॅल्यू लिहित नाही. KA जर जास्त आहे तर याचा अर्थ काय झाला रे, तर ते ऍसिड हे त्या वीक बेसपेक्षा थोडस स्ट्रॉंग असणार आहे. KA जास्त कधी येईल, तर ऍसिडचं डिसोसिएशन जास्त झालं तर, म्हणजे जर KA जास्त आला, म्हणजेच जर का KA इज ग्रेटर दॅन KB असेल, बरोबर आहे, डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर वीक ऍसिड इज अ ग्रेटर दॅन दॅट ऑफ द डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर दॅट वीक बेस. बघा मी काय म्हणतोय, तर बाळांनो इथं तुम्हाला थोडंसं का होईना ऍसिडिक नेचर मिळेल, म्हणजे तिथं H प्लस मिळतील. द नेचर विल बी ऍसिडिक इन नेचर, pH मस्ट बी लेस दॅन 7. लक्षात घ्या. ओके, आणि जर उलटा प्रयोग केला आपण समजून चला, व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इफ द KA इज द लेस फाईल द KB इज मोर. म्हणजे याचा जर बेसचा जे वीक आहे, दोन्ही पण वीकच आहेत, पण त्यांच्यात कुणाचं डिसोसिएशन जास्त होतंय, लक्षात येतंय का बघा. म्हणजे जर बेसचं डिसोसिएशन जास्त आहे, KB is greater, at that time what happens here, there is the somewhat free OH minus are present, and at that time you can say if the KA is less than that of the KB, the given solution is basic in nature. ह्या तीन कंडिशन्स बाळांनो खूप महत्वाचे आहेत, तुम्हाला मी खरं सांगतो. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही लक्षात घ्या, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस घेतला ना, तर दोघांचं ही स्ट्रॉंग आहे, लक्षात येतंय, म्हणून ते न्यूट्रल आहे. पण जर सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस घेतला तर हे स्ट्रॉंग आहे, याचा अर्थ KA जास्त आहे. डोक्यात येतंय का बघा, ऍसिडिक आलं होतं. जर सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस घेतलं तर बेस स्ट्रॉंग आहे, आठवतंय, बेसिक नेचर, का तर KB त्याचा जास्त आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही वीक ऍसिड आणि वीक बेस घेता, ऍट दॅट टाइम either acidity or basicity
or neutrality depends on a dissociation constant of these weak acid or weak base. आणि त्याच्या ह्या 3 कंडिशन्स आहेत. पुस्तकामध्ये तुम्हाला ह्याच्यासाठी हे एक्झाम्पल दिलेलं आहे अमोनियम ऍसिटेटचं, लक्षात घ्या. थोडंसं आता तुम्ही पण करा. पुस्तकामध्ये तुम्हाला याचं एक्झाम्पल दिलंय अमोनियम फ्लोराईडचं, आठवतंय का बघा, NH4 आहे. आणि इथं पुस्तकामध्ये एक्झाम्पल दिलंय अमोनियम सायनाइड NH4CN. त्याच्यामध्ये HFचा तुम्हाला डिसोसिएशन कॉन्स्टंट इथं दिलेला आहे, त्याच्यामध्ये इथं SCNचा दिलेला आहे. थोडंसं रिफर करा, थोडासा तुम्ही अभ्यास करा. त्यातून काही प्रॉब्लेम आला तर कॉमेंट बॉक्समध्ये द्या. ओके, थँक्यू व्हेरी मच.